अलीकडे सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल आणि त्याची मोठी चर्चा होईल याचा काही नेमच नसतं. असेच काहीसे व्हिडिओ आणि फोटो शिवजयंतीच्या निमित्तानं अनेकांकडनं बनवले जातात, व्हायरलही केले जातात आणि त्याची चर्चा देखील घडते. असेच काहीसे व्हिडिओ आणि फोटो नाशिकमध्ये शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अनेकांनी काढले आणि ते व्हायरल देखील झाले. ते फोटो व्हिडिओ होते संभाजीराजे छत्रपती आणि त्यांचे सारथ्य करत असलेल्या एका महिलेचे. संभाजीराजे त्या महिलेच्या गाडीत येऊन का बसले, ती महिला नेमकी कोण होती हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. खासदार संभाजीराजे छत्रपती हे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकमध्ये आलेले होते. शहरातील उत्सव सोहळ्याला त्यांनी भेट देत शिवरायांना आदरांजली वाहिली. त्याच दरम्यान नाशिक रोड येथून संभाजीराजे देवळाली कॅम्प परिसरात जात असताना एका महिलेच्या गाडीत बसले आणि ती गाडी थेट संसारी गावच्या दिशेनं निघाली. रस्त्यानं बघ्यांची प्रचंड गर्दी होती. अनेक जण हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद करत होता. त्याचे कारण म्हणजे शिवशाहूंचे वंशज युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या वाहनांचं सारथ्य एक महिला करत होती. ती महिला होती नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या सुनबाई भक्ती अजिंक्य गोडसे. खासदार हेमंत गोडसे यांच्या घरी संभाजीराजे भेट देणार होते, मात्र स्वतः हेमंत गोडसे दिल्लीत असल्यानं त्यांनी आदरातिथ्य करण्याची जबाबदारी आपल्या सुनबाईवर सोपवली होती. त्या थेट नाशिक रोड शिवजन्मोत्सवाच्या ठिकाणी आपली गाडी घेऊन आल्या होत्या. राजे, मी स्वतः तुम्हाला घ्यायला आलीये. अप्पा दिल्लीत आहे म्हणजे खासदार गोडसे दिल्लीत आहे. मी गाडी चालू का अशी विचारणा केली होती. यावेळी संभाजीराजेंनी लगेचच हो म्हणत भक्ती गोडसे यांना आपले सारथ्य करण्याची परवानगी दिली. नाशिक रोड ते संसारी गाव इथपर्यंतचा प्रवास संभाजीराजे यांनी भक्ती गोडसे यांच्या समवेत केला. यावेळी गाडीत भक्ती यांच्याबद्दल स्वतः चौकशी करत त्यांच्या वाहन चालवण्याचं कौतुक देखील केलं आणि हीच बाब भक्ती गोडसे यांना फार भावली. संभाजीराजे यांनी महिलांप्रती केलेला सन्मान इतकंच नव्हे तर छत्रपती घराण्याने महिलेला दिलेल्या स्थानाचा आणि केलेल्या आदराचा उल्लेख करत आभार मानल्याचा व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय. आज शिवजयंतीच्या मुहूर्तावर मला राजे छत्रपती संभाजी महाराज यांचा सारथी होण्याची संधी मिळाली हे मी माझे भाग्य समजते. आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून महिलांना समसमान वागणूक दिली जाते. शिवाजी महाराजांनी महिलांना कधीही कमी लेखलं नाही, मग ती रायगडावरून उतरून येणारी हिरकणी असो वा कल्याणच्या सुभेदाराची सून असो, महिलांचा राजेंनी नेहमी आदरच सन्मान केला आहे. मला पुन्हा एकदा त्याचा अनुभव आला. माझे सासरे खासदार श्री हेमंतप्पा गोडसे हे शिवजयंतीच्या सोहळ्यासाठी दिल्लीत गेले आहेत, त्यामुळे राजेंचं आदरातिथ्य करण्याची जबाबदारी आमच्यावर होती. गाडी चालवताना थोडं दडपण आलं, पण स्वतः राजे बाजूला असल्यावर भीती कसली. राजकारणात येऊ पाहणाऱ्या माझ्यासारख्या तरुणींना अशा प्रसंगातून एक नक्कीच प्रेरणा मिळाली. राजेंबरोबर गाडी चालवत असताना त्यांनी विचारपूस केली. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव हा अतिशय वाखडण्याजोगा होता. राजेंनी मला संधी दिली त्यांचा सारथी बनण्याची, त्याच्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकमध्ये संभाजीराजे आले होते. शहरभर विविध मंडळांना भेटी देत शिवरायांच्या प्रती आदरांजली वाहत असेच छत्रपती घराण्यांवर प्रेम असू द्यात अशी आदरपूर्वक विनंती करत होते. यासोबतच रात्री उशिरापर्यंत शिवजयंतीचा सोहळा सुरू असताना भक्ती गोडसे यांनी संभाजीराजे यांचे केलेल्या सारथ्याची मोठी चर्चा आहे. लोकमतसाठी नाशिकहून किरण ताजने यांचा रिपोर्ट. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतच्या फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.